मोठी बातमी येते। कॉकरोच जनता पार्टीचं ट्विटरवरचं अकाउंट बंद करण्यात आलेलं आहे। कॉकरोच जनता पार्टीला ट्विटर, इंस्टाग्राम या सगळ्या सोशल मीडिया साइट्सवर मोठा प्रतिसाद मिळतोय आणि हा प्रतिसाद पाहता ट्विटरचं अकाउंट बंद करण्यात आलेलं आहे। कॉकरोच जनता पार्टीचं ट्विटरवरचं अकाउंट बंद करण्यात आलेलं आहे। आताची ही अत्यंत महत्त्वाची बातमी। काही वेळापूर्वीच साम टीव्हीवर कॉकरोच जनता पार्टीचे संस्थापक अभिजित दीपके यांची मुलाखत आपण पाहिली आणि या मुलाखतीनंतर आता कॉकरोच जनता पार्टीचं अकाउंट बंद करण्यात आले। ट्विटरवरचं अकाउंट बंद करण्यात आले तर तिकडे इंस्टाग्रामवरही भाजपपेक्षाही कॉकरोच जनता पार्टीला मोठे फॉलोअर्स आहेत। डीएक्टिवेट कर दिया तो ये कहाँ की डेमोक्रेसी है? आप सभी